आम्ही आता 4 महिने 3 महिने सारखी मरतोय. झालं आमचं आता कोणी दोन ना एकदा घातलेली आग आम्ही फाळली. ती आता आग घातली त्या टायमार आम्ही ना माका तिथं 12च्या टायमार आणि काय सगळं आमचं आता मेहनत करते आम्ही कशाने पाणी काढून बाहेर झाडून चिपतो. ही रडटा ती जाणटी मोरजे बागवाड्यावेली पार्वती नारोजी. तिच्या मिरसांगेच्या मळ्याक कोणे दुश्टान उजो घाला. मळ्याची दशा आमकां दिसता आणि तिचे त्रास कळवळे रक्ताचे उदक करून तो मिरसांगेचो मळो फुलोवपी मळेकान्नीच्या दोळ्यांनी. पार्वती बरोबर गुणवंती हरमलकर आणि संजीवनी मांद्रेकाराचे वाट्याक तेच. केव्हा आग लागली आता खबर ना, आम्ही आताच धावून येयला न्हू. कितल्यांक आग लागली काय कळंक ना. काय ना कळंक. कोण कोणाचे इले हांचे तसे मी धावान येयले. आणि कितली लुकसाणी झाली तुझे? पोरसूच जळले का आणि किती जळले? सगळं जळून न्हू आडया नेट बी. नेट मारलेले का? आणि तुम्ही फायराक बी कळयल्यात? फायर स्टेशनाक कळोंक ना? मोरजे हरमलच्यो मिरसांगो पुरूम येता वेळार 800,000 रुपया किल वता. 4 पयशे जोडूंक ही जाणटी दिसाची रात आनी रातीचे दीस करता. तरणाट्यांची हे त्रास काडपाची तयारी कमीच. प्रुडंटा खातीर मकबूल मालगेमणी.